नमस्कार, मी मेघा मस्त मालवणीमध्ये आपला सगळ्यांचा स्वागत आहे। आपण आज भाजणीची चकली कशी बनवायची ती बघणार आहोत। मस्त कुरकुरीत अशी भाजणीची चकली दिवाळीच्या ताटामध्ये चकली नसेल तर चवच नाही लागत। तशी मस्त कुरकुरीत अशी चकली कशी बनवायची ते आज आपण बघूया। बघा चकली कशी दिसोक बघा किती सुंदर दिसते आणि मस्त अशी काटेरी चकली अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण घरी कशी बनवायची ते आज बघूची आपण। व किती कुरकुरीत झालेली बघूनच तुमका समजत असत एका हातानंच अशी पटकन तुटता एकदम कुरकुरीत झालेली आणि खूप चविष्ट लागते ही चकली। तर चला आधी पण भाजणी बनवूया। तर भाजणी बनवण्यासाठी मी काही इथे घेतलेलं आहे सामान। आता त्या बघूया काय घ्यायचं। तर मी ते तांदूळ घेतलेले आहेत अर्धा किलो, चण्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, पोहे, धने आणि साबुदाणा। तर आपण आधी पहिले भाजणीचं तांदूळ भाजून घेऊया हळूहळू। तर मी गॅसवर एक कढई ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये इथे घेतलेले आहेत तांदूळ। हे आपल्या घरातले जे रोजचे तांदूळ असतात तेच घ्यायचे। तर इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलं आहे। तांदूळ जरा धुवून सुकून वगैरे घेतलेले सर्व धान्य किंवा तुम्ही वल्या कपड्यांना असं पुसून घेतलात तरी चालत। आता तांदूळना आपण एकदम लो फ्लेमवरती हळूहळू भाजून घ्यायचे आहेत। एकदम गॅस लो ठेवायची नाही तर तांदूळ खाली करपती। अगदी गॅस कमी ठेवून मस्तपैकी अशी भाजून घ्यायचे। थोडे लालसर रंग येईसर भाजून घ्यायचे। अगदी मस्त लागते ही भाजणीची चकली, तुमका सगळ्यांना लय आवडत। बघा तांदळाचा आता कलर बघा किती असं चेंज होईत दिलेलो असेच आपण अजून थोडा वेळ भाजून घ्यायची हा चकली तांदूळ। अगदी तांदळाची चकली लय चविष्टच लागतात। आता तांदूळ भाजून झालेले आहेत मी एका परातीत काढून घेते आणि बाकीचं सर्व सामान आपण ना हळूहळू असं भाजून घेऊया। तर तांदळावर बाकीचंही सामान आपण घालणार आहोत एक एक करून भाजून। तर तांदूळ भाजून झाल्यानंतर इथे मी घेतले पाव किलो चण्याची डाळ। तर चण्याची डाळ पण चण्याच्या डाळीवर थोडंसं कलर येईसर भाजून घ्यायची आपण। बघा आता हळूहळू डाळ पण भाजत इलेली आहे। डाळीत थोडंसं कलर इलेलो आहे अशीच अशी मस्त अशी थोडीशी लालसर व्हायसर आपण भाजून घेऊया। बघा डाळ पण मस्त भाजली गेली आहे। बघा मस्त कलर इलेलो आता डाळी पण। आता डाळ मी काढून घेते आणि त्यानंतर आपण घेऊया आता उडदाची डाळ। तर आता उडदाची डाळ आपण तांदूळ घेतले अर्धा किलोच्या अर्धी आपण घेतलेली आहे चण्याची डाळ म्हणजे पाव किलो आणि चण्याच्या डाळीची अर्धी घेतलेली आपण इथे उडदाची डाळ। तर इथे 125 ग्राम म्हणजे 125 ग्राम आपण इथं उडदाची डाळ घेतलेली आहे। आता उडदाची डाळ पण अशी लालसर व्हायसर थोडी भाजून घ्यायची। बघा लालसर झाली आता ही काढून घेते मी आणि त्यानंतर आपण घेऊची मुगाची डाळ। तर उडदाच्या डाळीची अर्धी घेऊची मुगाची डाळ म्हणजे साधारण 60 ग्राम घेतलेली आहे। आता मुगाची डाळ पण आपण अशी भाजून घेऊया थोडीशी लालसर करून घ्यायची जास्त नाही। बघा डाळ पण लगेचच भाजली एकदम लो फ्लेमवरती मी भाजून घेते। अगदी हळूहळू आपण भाजूच्या गॅस लयच कमी ठेवूची। तर बघा डाळ पण आपली भाजून झालेली आहे। आता ही डाळ पण आता मी काढून घेत आहे आणि त्यानंतर आपण घालूचे साबुदाणे भाजू। तर साबुदाण्यामुळे काय होता चकली जी मस्त अगदी कुरकुरीत होता। जास्त संपसर पण चकली नरम पडायची नाही, मस्त कुरकुरीत राहता। त्यामुळे मी सांगितलेल्या सामानाचे साहित्य तुम्ही नक्की करून बघा, तुमची चकली अशीच मस्त कुरकुरीत होतात। तर साबुदाणे जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा असे थोडेसे फुलतात, ते थोडे मोठे होतात साईजपेक्षा। तसेच आपण साबुदाणे भाजून काढून घेतल्यानंतर आपण घालूया कांद्या पोहे वापरता होते पोहे 50 ग्राम मी पोहे घेतलेले आहेत साधारण 1 कप। आणि हा सामान किती वापरलेला काय त्याची पूर्ण माहिती आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, इथे तुम्ही जाऊन पाहू शकता। तर पोहे पण भाजले। आता आपण घेऊया धने भाजू का। तर 20 ग्राम धने घेतलेले आहेत। धने पण आपण अगदी लो फ्लेमवरती भाजून घेऊयात हळूहळू। धन्यांका बघा आता मस्त कलर चेंज झालेला, थोडेसे काळसर झाले आहेत। तर धने पण काढून घेऊया आणि भाजूया जिरा। तर जिरा 15 ग्राम जिरा घेतलेला। तुम्ही दुकानावरून अगदी मापून सामान घेऊन यावा म्हणजे बरोबर तुमचा वय चकली। आता जिरा पण मी काढून घेत आहे। बघा आता जिरा मस्त भाजलेला गेला, आता जिरा काढून घेते। आता ह्यात आपण व्यवस्थित थंड करून चक्कीवरसून दळून आणू, एकदम बारीक दळून आणूचा। आता बघा चक्कीवरसून मी दळून आणलं आहे। तर आपण आता चकली बनवून घेऊया। तर मी इथे सगळ्या 1 किलो पिठाची नाही त्याच्यापैकी 2 कप पीठ घेऊन आपण चकली बनवूची आहे। त्याच्या 2 कप पिठासाठी मी ते खायचं पण घरातलं कप बीप तुम्ही घ्यावा आणि त्याने माप घ्यावा।
तर 2 कप भाजणीच्या पिठासाठी 1 कप पाणी घेतलं आहे आणि पाणी थोडंसं गरम झाला की त्याच्यात चवीनुसार मीठ घालूचा. आता मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यावर याच्यामध्ये घालूया ओवा. तर अर्धा चमचा मी इथे ओवा घेतला आहे आणि 2 चमचे इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे चकलीला चांगले लागतात, चविष्ट लागतात आणि दिसायला पण सुंदर दिसतात. आणि अर्धा चमचा घातला आहे हळदी पावडर आणि 1.5 चमचा आहे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल मसालो. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर चांगलं मस्त अशी उकळी इली आहे. ज्या उकळी आहे त्याच्यानंतर आम्ही घालूया आता याच्यामध्ये भाजणीचा पीठ जो आपण बनवून ठेवला होता चक्कीवरसून दळून आणलेला. तर 2 कप घातलं इथे. आधीच जास्त पाणी नाही घालायचं, आधी थोडा थोडा पाणी 1 कप घालायचा आणि जर लागलं असतं नंतर पीठ मळताना मग आपण गरम पाणी करून घ्यायचं आणि पीठ मळायचा. तर 1 कप आधी घेऊन मस्त उकड काढून घ्यायची आहे. आता बघा मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता लगेच गॅस बंद करायची आणि झाकून ठेवायचा. तर इथे 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर इथे 10 मिनटं मी असंच झाकून ठेवतो आहे. 10 मिनटानंतर आपण बघूया. आता 10 मिनटं झाल्यानंतर बघा मी एका परातीत हे पीठ सगळं काढून घेतलं आहे आणि हलका थोडा गरम आहे ना तर लगेचच हात घालू नका, नाही तर हात भाजतलो. तर थोडा थोडासा हलक्या हाताने मळून घ्यावायचा. हाया असला तर तेल लावून घ्यावा आणि लगेचच बघा मस्त अशी चकलीचं पीठ मळून तयार होईल आणि चकली पण कशी पटकन तयार होईल ते बघा. आता थोडासा मी गरम पाणी करून घेतले बघा. ता घालूया. अगदी जास्त नाही, थोडासा गरम पाणी करून घ्यावायचं आणि ता घालायचा आणि हलक्या हातानं अगदी मिक्स करूचा, नाही तर चमच्यानं असं मिक्स केला तरी चालत नाही, तर कारण हात भाजतलो म्हणून अगदी चमच्याने मी आधी मिक्स करून घेतलं आहे. आता थोडासा थंड झाल्यावर मी अगदी थोडासा पाणी घालून या पीठ मळून घेतो आहे. पीठ आपण जास्त पातळ नाही करूचं, नाही तर चकली आपली जेव्हा गाळू जाऊ तेव्हा तुटत, नाही तर तेल तळताना तेलात पण तुटत. म्हणून अगदी थोडासा घट्टसर आपण या पीठ मळून घ्यायचा. यामध्ये जेव्हा आपण पिठात पाणी ठेवतो गरम करू तेव्हा 2 चमचे तेल घातलं तर तुमच्या आणि चकल्या अजून कुरकुरीत होईल. तर मी सांगू विसरलं आहे. तर जेव्हा पाणी उकळू ना तेव्हा त्याच्यात 2 चमचे बारीक चमचे तेल घाला. आता बघा पीठ मळून झालेला हा अगदी असा मस्त असं मऊ असा पीठ मळलं आहे. तर थोडासा तेल लावूया आणि परत आपण या पीठ मळून घेऊया. म्हणजे आपली पीठचा ना असं कोरडा होणार आहे, मग ताजा रवात म्हणून असं थोडासा तेल लावून मळून घेऊया. आता पीठ बघा मळून झालेला मस्तपैकी. तर पिठातलं ना आपण थोडंसं गुळ घ्यावायचो. अगदी जास्त नाही, चकलीच्या साच्यात बसा तेवढं थोडंसं गुळ घ्यावायचो आणि तसं लांबट असं करायचो 2 हातात गोल गोल असं फिरवीत आणि चकलीचं साच्यात घालूचं. त्याच्यामुळे असं लांबसर करून घेतलं की चकलीचं साच्यात बरोबर जातात. तर चकलीच्या साच्यात मी आता पुरा तेल लावून घेतले आतूनही, म्हणजे पीठ जेव्हा आपण ह्याच्यात घालू तेव्हा चिकटवायचा नाही. पूर्ण तेल लावून घ्यायचे. चकलीच्या पात्यात पण तेल लावून घेतलेला हा आणि चकलीच्या बाजू गोल साच्यात पण आणि अगदी दाबून ह्याच्यात पीठ भरूचं घट्टसर आणि वरसर नाही, थोडीशी गॅप ठेवायची अशी, म्हणजे काय आपण त्या वरसून चकलीचं झाकण लावूचं मग आता बरोबर लागत. म्हणून असं थोडासा गॅप ठेवला ना की मग बरोबर चकलीचं साचो बसता. माझ्या चॅनल मी तुमका मस्त अशा रेसिपी दिवाळीचा तर सगळा फराळ करून दाखवणार आहे. तर बघा आणि तुम्ही पण बनवा आणि मस्त एन्जॉय करा. अगदी मस्त दिवाळीचा फराळ. अगदी चकली बघा या पद्धतीने बनवलं असं मस्त कुरकुरीत होईल. अगदी संपसर पण नरम व्हायची नाही. आता चकली जेव्हा पाडूक जाऊ ना तर पहिलं ज्या टोक असतात तर अगदी थोडं जोडून घ्यावायचा, म्हणजे चकली त्याला तळूक जाऊ तेव्हा ती विरघळायची नाही अशी बघा. आणि गोल गोल हात असं फिरवत चकली आपण खाई त्या साईजची आपण बनवून घ्यायची. शेवटचा टोक पण असं दाबून घ्यायचं, म्हणजे त्याला तळू तेव्हा ती सुटवायची नाही. म्हणून पहिला आणि शेवटचा टोक असा जुळवून घ्यावायचा. किती सोपं आणि काटे बघा त्याला कशी मस्त येईल. दिसोक पण किती सुंदर दिसतात ती बघा चकली. अशी चकली बनवून पण दिसोक पण छान दिसतात आणि खावं पण मस्त लागतात. अगदी दिवाळी चकली बनवा आणि नक्की खावा, मस्त आवडतील तुमका सगळ्यांका. अगदी सोप्या पद्धतीने भाजणी कशी बनवायची तर आपण मी तुमका सांगितलेलं आहे. भाजणी बनवा आणि पटकन अशी दळून आणा आणि चकली बनवा.
ही बघा असं टोक बनवून घ्यायचं. आता हे असे चकलं मी सगळं पाडून घेत आहे आणि मग तळून दाखवते तुमका. बघा या पद्धतीने असं गोल गोल फक्त फिरवीत जायचा म्हणजे चकली आपोआप पडतात. आता चकले बघा मी थोडं बनवून घेतलेलं. आता चकले उचलू कसं चपटो चमचं वगैरे घ्यावायचं म्हणजे त्यांनी असं पटकन उचलता येतं बघा अशा या पद्धतीने. आणि कढई ठेवलं मी तेल तापत चांगला. तेल चांगला तापल्यावर असे साईडने आपण चकले सोडू शकत व्यवस्थित. आधी तेल तापला काय बघूसाठी थोडंसं तुकडं टाकलं आहे बघा पिठाचं म्हणजे पटकन वरीला म्हणजे तेल तापला. आता तेल तापल्यानंतर गॅस जरा कमी वर करायचं, एकदम पण कमी नाही, मध्यम असे ठेवायचे आणि हळूहळू तेलात असे चकले सोडायचे, साईडने सोडायचं आणि मस्त अशी तेलामध्ये चकली अगदी मस्त कुरकुरीत वैसर भाजून घ्यायची. आता बघा जेव्हा चकली सोडता ना त्याचं वर फेस येतात, पूर्ण असं वर फेस शिलेलो तो फेस व्यवस्थित बसलो सगळ्या दोन्ही साईडून चकली भाजून झाली की मग तेल फेस असता तो व्यवस्थित बसता, अगदी पूर्ण फेस येत नाही म्हणजे समजायची आपली चकली अगदी भाजून झालेली आहे व्यवस्थित. आणि चकलीचा कलर पण येऊ खयो म्हणून एकदम लो कमी याच्यावर चकली भाजून घ्यायची, नाही तर काय व्हायचं जास्त गॅस मोठं ठेवून चकली भाजली तर चकली आतून अगदी नरम राहत आणि बाहेरसून कुरकुरीत दिसत तुमका आणि नंतर थोड्या वेळान चकली लगेच नरम पडा. तर बघा मस्त कलर बघा आता कसं इलेलो असंच कलरवर रंग येसर तळून घ्यावायचे आणि फेस पण कढईतला बसलेला हा. आता हे चकले मी काढून घेतो आहे आणि आपण असेच अजून चकले सगळे तळून घेऊया. बघून तुमका समजत असत चकली किती मस्त कुरकुरीत झालेली आहे ती. बघा दिसता ना, अशी चकली तुम्ही पण बनवून घ्यावा. तर बघा चकले माझे सगळं तळून झालेले आहेत. दिसत जेवढे सुंदर आणि कुरकुरीत दिसत ना तेवढंच खराब चवीत पण तेवढंच सुंदर आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही पण बनवा आणि सगळ्यांका द्यावा आणि खावा, मस्त मजेत एन्जॉय करा हे चकले, भाजणीवाले चकले. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.